हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत सांबार मसाला घरगुती। त्यासाठी मी इथे घेतली एक मोठा चमचा, म्हणजे हा जो चमचा आहे ना नाश्ता ज्याच्याने आपण करतो तो चमचा, एक चमचा हरभऱ्याची डाळ, एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा तांदूळ, 2 ते 3 चिमूट मेथी, एक अर्धा चमचा जो आहे तो आहे जिरा, अर्धा चमचा मोहरी, एक मोठा चमचा धणे, थोडेसे 15 ते 20 कढीपत्ते आणि अर्धा चमचा काळं मिरं आणि 2 चमचे सुकं खोबरं। हे सुद्धा आपण ह्या मिश्रणाबरोबर भाजून घेणार आहे, मग ह्याची पावडर करणार आहे। हे पहा, हे सगळे मसाले मी एकत्र केलेले आहेत आणि हे लो फ्लेमवरती आपण छान असा खमंग वास येईपर्यंत भाजायचा आहे। थोडीशी ही डाळ वगैरे थोडीशी ब्राऊन करायची, कोरडाच भाजायचा। जर आता ह्या स्टेजला तुमच्याकडे सुक्या मिरच्या असतील, काश्मीरी म्हणा किंवा बेडगी, तर तुम्ही याच्यात ॲड करू शकता। आणि जर नसतील सुक्या मिरच्या, माझ्याकडे नाही आहेत, त्यामुळे मी जेव्हा हे मसाला वाटणार आहे तेव्हा ह्याच्यामध्ये मिरची पावडर, हिंग आणि हळद घालणार आहे। तर आपण छान हा ड्राय रोस्ट करू शकतो मसाला। जर तुम्हाला खोबरं नसेल टाकायचं, नाही टाकलं तरीही चालेल। हा मसाला तुम्ही बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, महिनाभर राहतो चांगला। आता आपण ह्याला छान असं एकदम लो फ्लेमवर भाजायचं आहे, नाही तर मोहरी जिरं सगळं करपून जाईल आणि सतत ढवळायचं, नाही तर मग मसाले करपतील खाली, जे बारीक मसाले आहेत मोहरी जिरं ते। हे पहा, आता आपला मसाला छान असा खमंग भाजलेला आहे। तुम्ही हा मसाला वेगवेगळाही भाजू शकता, म्हणजे धणे जिरे मोहरी पहिले आणि मेथी, आणि मग चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि खोबरं कढीपत्ता नंतरही भाजू शकता, किंवा सगळं असं एकत्र भाजलं ना तर वेळही जात नाही आणि लो फ्लेमवरती छान भाजला जातो। आता आपण हा मसाला छानपैकी थंड करून घेणार आहे। आता आपलं हे पहा, तांदूळ वगैरे फुललेत आणि डाळही छान दिसतीये हलकीशी ब्राऊन। तर आपण हा मसाला काढून घ्यायचा आहे आणि थंड करून मग वाटायचा आहे। हे पहा, आता मिक्सरच्या भांड्यात आपण जो हा मसाला तयार केलाय तो थंड झालेला आहे छानपैकी। आता तो आपण काढून घेऊया। जर तुमच्याकडे सुक्या लाल मिरच्या असतील तर टाका या स्टेजवरती भाजून। आता आपण ह्याच्यात काय काय टाकणार आहे मी तुम्हाला सांगते। अर्धा चमचा हिंग, 1 चमचा हळद, आणि तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार मिरची पावडर। मी इथे 4 चमचे टाकली आहे। माझी मिरची पावडर जास्त तिखट नाही आहे म्हणून मी 4 चमचे टाकली आहे। तुम्ही तुमच्या हिशोबानेही टाकू शकता। आता मी काय केले ना, ह्याच्यामध्ये 1 चिमूट आहे ना खायचा ऑरेंज रेड कलर टाकलेला आहे, ज्याच्यामुळे आपल्या सांबारला खूप छान कलर येतो। जर तुमच्याकडे काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर तुम्ही तिचा वापर करा, माझ्याकडे नाही तर इथे मी खाण्याचा रंग टाकलेला आहे, 1 चिमूटभर, 1-2 चिमूट। आता आपण हे मिक्सरला छानपैकी वाटून घेऊया सांबारची पावडर। पहा, आता आपण हा मसाला वाटताना ना ह्याच्यामध्ये थोडंसं 1 चमचा भर आहे ना खडे मीठ टाकायचं आहे। जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही नॉर्मल मीठ वापरलं तरीही चालेल। ह्याच्यामुळे काय होतं ना, जर हा मसाला तुम्हाला स्टोअर करायचा असेल ना तर हा छान व्यवस्थित टिकतो, खराब होत नाही, आणि तुम्ही हे फ्रीजमध्ये हा मसाला महिनाभरही ठेवू शकता, किंवा बाहेर काचेच्या बॉटलमध्ये भरून फ्रीजच्या बाहेर जरी तुम्ही ठेवला तरी हा व्यवस्थित राहतो, काहीही होत नाही ह्याला। फक्त ह्याला वापरताना ह्याच्यामध्ये कोरडा चमचा टाकूनच हे वापरायचं, ओला चमचा टाकला तर मसाला खराब होऊ शकतो। आता आपण हे खडे मीठ टाकले 1 चमचा भरून। आता आपण हे वाटून घेऊया। हा, आता आपली छान अशी पावडर तयार झालेली आहे दळून मस्तपैकी। तर आपण काय करणार आहे, ही एका काचेच्या बॉटलमध्ये काढून ठेवणार आहे। काचेच्या बॉटलमध्ये काढली ना तर काय होतं, खराब होत नाही लवकर। तसं तुम्ही प्लास्टिकच्या बरणीमध्येही काढू शकता, पण प्लास्टिकचा वास आहे ना थोड्या दिवसांनी मसाल्याला लागतो, त्यामुळे शक्यतो जर तुमच्याकडे असेल तर काचेचा वापर करा। जर तुमच्याकडे काचेची बॉटल नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही एखाद्या स्टीलच्या डब्यात सुद्धा हे भरून ठेवू शकता। पण माझं सजेशन असं राहील की प्लास्टिकच्या डब्याचा वापर करू नका, त्याच्या बदल्यात तुम्ही स्टीलचा डबा वापरा किंवा काचेची बॉटल वापरा, किंवा चिनी मातीची वापरली तरी चालेल। पहा, आता आपला मसाल्याचा एकदम छान असा सुगंध येत आहे सगळीकडे। आता आपण हा भरून ठेवूया।
आता हा मी तुम्हाला काढून दाखवते आणि ह्याच्यापासून आपण सांबारही बनवून मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, मी पूर्ण बॉटलमध्ये आता हा मसाला छान असा भरून ठेवलेला आहे. सांबार मसाला तुम्ही बघू शकता. हा थोडा जाडसरच राहतो, कारण मग ह्याच्यामध्ये धणे, चण्याची डाळ, उडद डाळ आहे, उडदाची डाळ आहे त्यामुळे. आणि ह्याच्यामुळे काय होतं ना, सांबारला एक छान असा घट्टपणा, दाटसरपणाही येतो. त्यामुळे नक्की घरगुती सांबार मसाला बनवून बघा एकदा. ह्याची रेसिपी खूप छान होते. आता ह्याच्यापासून मी तुम्हाला सांबारही बनवून दाखवणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपण सांबार करण्यासाठी जी आपण पावडर तयार केली त्यापासून आपण सांबार तयार करणार आहे. तर इथे मी 1 बटाटा आणि 2 वांगी घेतलेली आहे, जी मी पाण्यात टाकली आहे चिरून. ही स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत आणि परत ह्याच्यात पाणी टाकलं आहे. आता ह्याच्यामध्येच ना आपण हा बारीक चिरलेला एक कांदा आणि 2 टोमॅटो टाकणार आहे. हे पहा. आणि इथं मी घेतलेले आहेत 2 शेवगे. तर हे शेवगे मी आत्ता ह्याच्यामध्ये टाकणार नाही आहे. हे जेव्हा सांबार आपण उकळायला ठेवू ना, तेव्हा आपण हा शेवगा टाकणार आहे. नाहीतर कुकरला जर शेवगा लावला तर खूप त्याचा गाळ होतो आणि त्याचे सगळे रेषे रेषे निघून जातात. त्यामुळं तसं करायचं नाही आहे. फक्त ह्याच्या मध्ये तुम्ही भोपळा, लाल भोपळा, पांढरा भोपळा, कच्ची केळी किंवा काहीही टाकू शकता. तुमच्या आवडीच्या भाज्याच्या तुम्ही गाजर वगैरे ॲड करू शकता. माझ्याकडं ज्या मोजक्या भाज्या आहेत त्या मी ॲड केलेल्या आहेत. आणि इथं आहे आपली तुरीची डाळ, मी अर्ध्या तासापूर्वी भिजत घातलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये चिमूटभर हिंग आणि हळद टाकणार आहे. आणि या भाज्यांमध्येच ना आपण थोडीशी चिंच टाकणार आहे, म्हणजे आंबटपणा ह्याचा स्वाद येईल सांबारला. आणि आपल्याला वेगळ्या भिजत घालून वापरायची गरज नाही आहे. तर आता आपण हे कुकरला लावून ह्याच्या 4 शिट्ट्या करून घेऊया. पहा व्ह्यूअर्स, आपल्या भाज्या तयार आहेत, उकडलेल्या आहेत. आणि हे पहा, आपली तुरीची डाळी छान शिजलेली आहे सांबारसाठी. आता आपण या सांबारला फोडणी देऊया. हे पहा, इथे मी आता सांबारला फोडणी देणार आहे. त्यासाठी इथे मी पातेलं ठेवलं आहे. त्याच्यात आपण 1 चमचा उडदाची आणि हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. मग टाकायचे आहेत आपल्याला थोडीशी जिरी मोहरी, चिमूटभर हिंग, लाल मिरच्या सुक्या, हे पहा छान हे तडतडले ना जिरे मोहरी, की मग टाकायचा आहे कढीपत्ता. मग आपण ह्याच्यात ॲड करणार आहे आपला तयार झालेला मसाला सांबारचा. त्याच्या आधी आपण हे टाकणार आहे ह्याच्यामध्ये भाज्या वगैरे. मसाला आपण व्यवस्थित भाजलेला आहे, त्यामुळे तो परतायची गरज नाही आपल्याला. तो पण वरूनच टाकणार आहे. आणि तुरीची डाळ तुम्हाला जितकं घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार ठेवा. आता आपण ह्याच्यामध्ये जो तयार केलेला सांबार मसाला आहे तो टाकायचा आहे. मी इथे 3 चमचे टाकलाय. तुम्हाला जितका हवा आहे त्यानुसार तुम्ही टाका. हे पहा किती छान कलर आला आपल्या सांबारला. आपण ह्याच्यात थोडीशी हळदही टाकायची आहे. आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकूया आपल्या सांबारमध्ये.
मीठ आपण मसाल्यात पण टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं कमीच टाकायचं आहे. आता आपण या सांबारला छानपैकी उकळी काढायची आहे. पण त्याच्या आधी जर तुम्हाला सांबार आंबट गोड आवडत असेल तर एक छोटासा गुळाचा तुकडा ह्याच्यात टाकायचा आहे. तर आपल्या सांबारला उकळी आली आहे. आता आपण या स्टेजला ह्याच्यात शेवगा टाकायचा आहे आणि 10 ते 15 मिनटं हे सांबार छानपैकी उकळून हा शेवगा ह्याच्यात शिजवून घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे शेवग्याचा अर्क ह्याच्यात उतरेल आणि सांबार टेस्टी होईल. तर आता आपण हे 10 ते 15 मिनटं उकळायचं आहे हाय फ्लेमवरती. हा आपलं सांबार आहे ना व्ह्यूअर्स, छानपैकी उकळलेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण हे सांबार मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं गरमागरम सांबार तयार आहे, जे आपण घरगुती मसाल्यापासून बनवलं आहे. हे सांबार फार चविष्ट होतं, नक्की एकदा बनवून पहा, फार स्वादिष्ट लागतं. त्यामुळे नक्की ट्राय करा. त्यासोबत मी ठेवलेली आहे इथे इडली. तुम्ही हे सांबार भातासोबतही खाऊ शकता, खूप छान अप्रतिम लागतं. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा.